नमस्ते. मी आज कुपा मच्छीची भाजी बनवते. आता तुम्ही म्हणाले मच्छीची भाजी कशी, ते पण मी तुम्हाला सांगते. मी कांदा वगैरे घालून आहे ना, अशी कांदा घालून तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी साहित्य दाखवते. ही कुपा मच्छी आहे. याला मी हळद आणि मीठ लावून घेतलंय. आता याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे 2 मोठे कांदे घेतले आहे आणि बारीक कापून. हे थोडासा अद्रक घेतलाय चेचून. हे 3-4 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहे, ते पण चेचून घेतले फोडणीसाठी. हे मीठ घ्यायचंय चवीपुरतं. एक आमसूला घेतले म्हणजे कोकम घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आणि हा आहे ना मच्छीचा मसाला आहे. हा म्हणजे सेपरेट मच्छीचा मसाला भेटतो दुकानामध्ये, तो आणायचा. आणि हे तेल आहे, हे पाणी आहे. आता मी तुम्हाला आहे ना हे सर्व मी करून दाखवते. गॅस पेटवलाय. टोप कसं तापायला पाहिजे. तापला की त्याच्यामध्ये तेल ओतायचं. कारण टोपात असं पाणी असतं ना, असं पाणी असल्यावर आहे ना तेल नाही ओतायचा. कारण का माहितीये का, तेल टाकलं ना आणि असं पाणी असलं की तेल चरचरतो. असा पूर्ण सुकायला द्यायचा आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचा. आता तेल तापलंय, त्याच्यामध्ये लसूण टाकते. लसूण टाकली ना की थोडं झाकण ठेवायचं. आता त्याच्यामध्ये अद्रक टाकते. अद्रक लसूण चांगली अशी फ्राय करायला जायची. त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा आहे ना चांगला फ्राय होऊ द्यायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा. आपण भाजीला करतो ना तसं आपल्याला हे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. मच्छीचे प्रकार माझे भरपूर झालेले आहे. कुपा मच्छी पण मी पहिली दाखवलेली आहे, पण ही पद्धत तुम्हाला मी दाखवली नाही होती. आपण कसं रोजच मच्छीचं कालवण खातो, मच्छी फ्राय करून तळून खातो. पण असा एखादा प्रकार नवीन चांगला बघितला ना की तो चांगला पण वाटतो आणि जरा खायला पण वेगळं वाटतं. थोडासा कलर यायला द्यायचा, म्हणजे थोडासा कलर बदललाय. आता याच्यामध्ये आहे ना मी मच्छी टाकते. पण पहिला आहे ना मी गॅस बारीक करते थोडा. हे मच्छीला आहे ना मीठ आणि हळद मी लावून घेतला होता. मी कुपा मच्छी केली ना, तुम्ही कोणती पण मच्छी करू शकता. कांद्यामध्ये अशी चांगली मिक्स करून घ्यायची. हे असं आहे ना थोडंसं म्हणजे कांद्यामध्ये आहे ना मिक्स करायचं, म्हणजे ढवळायचं. म्हणजे ढवळायचं असं, पण कसं माहितीये मच्छी तुटली नाही पाहिजे असं ढवळायचं. एकदम म्हणजे आपण भाजी ढवळतो तसं नाही करायचं आहे. आता याच्यामध्ये मी सर्व मसाले टाकते. याच्यामध्ये मच्छीचा मसाला घेतलाय तो टाकते. चांगला 2 चमचे टाकायचा. मच्छीचा मसाला टाकलाय. आता थोडंसं आहे ना मीठ टाकायचं आहे, म्हणजे नावाला थोडं मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही आहे ना चाकून टाकला तरी पण चालेल, कारण मीठ आणि हळद पहिली लावलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोकम टाकते आणि याच्यामध्ये थोडं पाणी ओतते. जास्त नाही पाणी टाकायचं, एकदम थोडंसंच पाणी टाकायचं. मच्छी तुटली नाही पाहिजे असं ढवळून घ्यायचं. म्हणजे मच्छी कच्ची असताना सर्व साहित्य टाकायचं आणि ढवळून घ्यायचं. पाणी पण कमीच टाकायचं. आता मी याच्यावरती 3-4 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि गॅस मीडियम करते. मग आपली मच्छी फ्राय चांगली शिजून येईल. दोन मिनिटं झाली आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर टाकते आणि परत 1 मिनिटासाठी ठेवते. एकदम कुपा मच्छीची भाजी अशी तुम्ही ना कोणती पण मच्छी आणा आणि अशी भाजी बनवा, किती छान लागते बघा. असेच माझे चांगले चांगले रेसिपी पहा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. आणि तुम्हाला आहे ना अजून कोणत्या पण रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी मला पाहिजे, ती मला बनवून द्या. तुम्ही बनवून लगेच तुम्हाला देऊ शकते.